Good morning student. In last lecture we learn about the determinants of money supply. In today's lecture we learn about the velocity of circulation of money and factor influencing velocity of circulation of money. So we start with first velocity of circulation of money. One of the important function of money is medium of exchange. It facilitates easy transaction of goods and services. In the process of transaction, one unit of currency circulates from the one person to another. The average number of time a unit of currency passes from one hand to another during a given period of time is known as velocity of circulation of money. Symbolically, it is represented as a V. Suppose the total number of note in circulation is rupees 5,000 crore, or if an average note is spent 10 times, then the total value of the transaction is equal to rupees 500 into 10 is equal to 15 crore. Thus, the supply of money over the period of time can be easily estimated. If the quantity of money in circulation is represented as M and velocity of circulation of money as V, then the total supply of money is M into V is equal to MV. तर या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी म्हणजेच काय ते दिले. तर व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी म्हणजेच काय ते आपण आता पुढे पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की मनीचं म्हणजेच पैशाचं सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट फंक्शन कोणतं आहे. तर या ठिकाणी मीडियम ऑफ एक्सचेंज म्हणजेच त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गुड्स आणि सर्व्हिसेस खरेदी करण्यासाठी त्याच्यामधलं ट्रान्झॅक्शन इझी करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मनीचा उपयोग केलेला दिसून येतो, पैशाचा उपयोग केलेला दिसून येतो. आणि या ट्रान्झॅक्शन प्रोसेसमध्ये करन्सी युनिट जे आहे म्हणजेच जे काही मनी असेल, पैसा असेल, ते एक युनिट एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे आपल्याला सर्क्युलेट झालेलं दिसून येतं. म्हणजे ज्यावेळेला आपण एखादं गुड्स किंवा सर्व्हिसेस हे दुसऱ्या व्यक्तीकडून खरेदी करत असतो तेव्हा त्याच्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपण त्याला पैसे हे पे करत असतो. त्याच्या माध्यमातून आपल्याजवळ असलेल्या पैशाचं युनिट म्हणजेच नोट्स असेल किंवा कॉईन्स असतील हे त्या व्यक्तीकडे आपल्याला ट्रान्सफर झालेले दिसून येतात. मग ठराविक पिरियड ऑफ टाईममध्ये एखादं युनिट हे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे किती वेळा जातं त्याला सगळीकडे व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात एखाद्या पैशाचं युनिट म्हणजेच ठराविक युनिट हे एका ठराविक पिरियडमध्ये एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडून तिसऱ्या व्यक्तीकडे किती वेळा ठिकाणी सर्क्युलेट होतात त्याला ठिकाणी व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी असं म्हटलं जातं. व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी जी आहे ती आपल्याला व्ही या अक्षराने रिप्रेझेंट केली जाते. आणि जर समजा त्या ठिकाणी सर्क्युलेशनमध्ये त्या ठिकाणी 5,000 करोड रुपये त्या ठिकाणी असतील, टोटल नंबर ऑफ मनी त्या ठिकाणी आपल्याला 5,000 करोड त्या ठिकाणी आपल्याला सर्क्युलेशनमध्ये असतील आणि प्रत्येक नोट ही ॲव्हरेज त्या ठिकाणी आपल्याला 10 वेळा त्या ठिकाणी स्पेंड होत असेल किंवा 10 टाईम त्या ठिकाणी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे त्या ठिकाणी सर्क्युलेट होत असेल तर त्या ठिकाणी टोटल व्हॅल्यू ऑफ ट्रान्झॅक्शन कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं. तर 5,000 गुणिले 10 म्हणजेच 5,000 करोड जी काय सर्क्युलेशन व्हॅल्यू जी आहे किंवा मनी जो आहे तो नोट जे आहे त्या ठिकाणी काउंट केल्या जातात आणि त्या 10 वेळेला सर्क्युलेट झाल्या म्हणून इंटू 10 याच्या माध्यमातून 50,000 करोडचं त्या ठिकाणी आपल्याला टोटल ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू ह्या झालेल्या आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला मनीचा सप्लाय जो आहे तो ठराविक पिरियड ऑफ टाईममध्ये किती झाला हे आयडेंटिफाय करण्यासाठी इझी आपल्याला झालेलं दिसून येतं. तर क्वांटिटी ऑफ मनी इन सर्क्युलेशन हे त्या ठिकाणी एम या अक्षराने रिप्रेझेंट केलं जातं. म्हणजेच किती मनी हा ठिकाणी सर्क्युलेशनमध्ये आहे त्याची क्वांटिटी ही त्या ठिकाणी एममध्ये रिप्रेझेंट केली जाते आणि व्हॅल्युसिटी सर्क्युलेशन ऑफ मनी हे ठिकाणी व्ही या अक्षराने रिप्रेझेंट केलं जातं. मग टोटल सप्लाय ऑफ मनी हा कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो तर एम इंटू व्ही इज इक्वल टू एम व्ही म्हणजेच एम व्ही बरोबर एम इंटू व्ही याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला टोटल सप्लाय ऑफ मनी हा ठिकाणी कॅल्क्युलेट केलेला दिसून येतो. तर व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही 2 वेच्या माध्यमातून आता आपल्याला इंटरप्रिएट केलेली दिसून येते. तर ते कोणकोणते 2 वे आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is income velocity of money. Income velocity of money is a ratio which shows the average number of time a unit of money is received as an income. Symbolically, it is expressed as V is equal to Y divided by M, where the Y refers to the national income and M refers to the total money supply. फर्स्ट वे आपल्याला दिले तो म्हणजेच इन्कम व्हॅल्युसिटी ऑफ मनी. तर इन्कम व्हॅल्युसिटी ऑफ मनी म्हणजेच काय तर जे काही मनीचे युनिट्स असतील ते इन्कम म्हणून किती वेळेला ठिकाणी जनरेट झाले किंवा इन्कम म्हणून किती वेळेला रिसीव्ह केले गेले त्यालाच ठिकाणी आपण इन्कम व्हॅल्युसिटी ऑफ मनी असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की सर्क्युलेशनमध्ये ज्या काही करन्सी नोट्स असतील त्या एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी इन्कम म्हणून किती वेळेला त्या ठिकाणी सर्क्युलेट झाल्या किंवा इन्कम म्हणून किती वेळेला ठिकाणी पैशाच्या नोट ज्या आहेत त्या रिसीव्ह झाल्या त्याचा जो काही रेशो असेल त्याला ठिकाणी आपण इन्कम व्हॅल्युसिटी ऑफ मनी असं म्हटलं जातं. तर इन्कम व्हॅल्युसिटी ऑफ मनी ही त्या ठिकाणी सिम्बॉलिकली कशा पद्धतीने रिप्रेझेंट केली जाते तर व्ही इज इक्वल टू एम वाय डिवायडेड बाय एम. तर वायच्या माध्यमातून त्या ठिकाणी नॅशनल इन्कम हे आपल्याला रिप्रेझेंट केलं जातं आणि त्याला त्या ठिकाणी टोटल मनी सप्लायने डिवाइड केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्कम व्हॅल्युसिटी ऑफ मनी ही रिप्रेझेंट केलेली किंवा आयडेंटिफाय केलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज ट्रान्झॅक्शन व्हॅल्युसिटी ऑफ मनी. Transaction velocity of money indicate the ratio between the value of the transaction
of a goods and services during the given period of time and the total amount of the money in circulation, it is expressed as V is equal to PT divided by M, where the PT refers to the total value of transaction and the M refers to the quantity of money supply. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला वे दिलाय तो म्हणजेच ट्रान्झॅक्शन व्हॅल्युसिटी ऑफ मनी. तर ट्रान्झॅक्शन व्हॅल्युसिटी ऑफ मनी म्हणजेच काय, तर वेगळ्या प्रकारचे गुड्स आणि सर्व्हिसेसमध्ये ट्रान्झॅक्शन किती वेळ झालं, त्याच्या माध्यमातून किती व्हॅल्यू जनरेट झाल्या आणि टोटल सर्क्युलेशनमध्ये ठिकाणी किती अमाऊंट आहे किंवा किती मनी जे आहेत याच्यामधला जो काही रेशिओ आहे त्याला ठिकाणी आपण ट्रान्झॅक्शन व्हॅल्युसिटी ऑफ मनी असं म्हटलं जातं. म्हणजे ठराविक पिरियडमध्ये गुड्स आणि सर्व्हिसेसच्या ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून किती व्हॅल्यू जनरेट झाल्या आणि मार्केटमध्ये ॲक्च्युअलमध्ये ठिकाणी किती मनी हा सर्क्युलेशनमध्ये आहे यांच्यामधला जो काही रेशिओ आहे तो त्या ठिकाणी आपल्याला ट्रान्झॅक्शन व्हॅल्युसिटी ऑफ मनीच्या माध्यमातून रिप्रेझेंट केला जातो. तर सिम्बॉलिकली कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं, तर व्ही इज इक्वल टू पी टी डिवायडेड बाय एम. तर पी टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी टोटल व्हॅल्यू ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणजेच ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून किती टोटल व्हॅल्यू जनरेट झाल्या या पी टीच्या माध्यमातून रिप्रेझेंट केली जाते आणि त्याला त्या ठिकाणी टोटल क्वांटिटी ऑफ मनी सप्लाय म्हणजेच मनी सप्लायचं किती टोटल क्वांटिटी आहे त्याने डिवाईड केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून ट्रान्झॅक्शन व्हॅल्युसिटी ऑफ मनी हा ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने या दोन वेच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय केलेलं दिसून येतं. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच फॅक्टर इन्फ्लुएन्सिंग व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी. म्हणजेच व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी आहे त्याच्यावरती कोणकोणते फॅक्टर ठिकाणी इन्फ्लुएन्स करतात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते फॅक्टर कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is regularity of income. Velocity of circulation of money will be high when the income is regular and stable. A regular and stable income induces the people to spend more. Hence the velocity will be high. On the other hand, if the income is irregular and unstable, people will not be confident to spend and they would like to save more. This will result in low velocity of circulation of money. म्हणजे कारण फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजेच रेग्युलरिटी ऑफ इन्कम. म्हणजे जर समजा आपल्याकडे रेग्युलर इन्कम आणि स्टेबल इन्कम जर असेल तर त्याकडे व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी हे त्याकडे आपल्याला हाय असलेलं दिसून येतं. आणि जर इन्कम हे त्याकडे इरेग्युलर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही लो असलेली दिसून येते. तर असं का, तर ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीचं इन्कम हे स्टेबल असतं त्याचबरोबर रेग्युलर असतं त्यावेळेला ती व्यक्ती आपल्याला मोठ्या प्रमाणात पैसा हा स्पेंड करताना दिसून येतात. त्यामुळे व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी जी आहे ती आपल्याला वाढलेली दिसून येते. परंतु जर एखाद्या व्यक्तीचं इन्कम हे इरेग्युलर असेल त्याचबरोबर अनस्टेबल असेल म्हणजेच इन्कम हे स्टेबल नसेल तर तो व्यक्ती एखाद्या गोष्टीसाठी स्पेंड करताना आपल्याला मोठ्या प्रमाणात विचार करताना दिसून येतो आणि जास्तीत जास्त त्याचा कल हा ठिकाणी सेव्हिंगकडे असलेला दिसून येतो. म्हणजे जास्तीत जास्त मनी किंवा त्याचं इन्कम जे आहे ते आपल्याला सेव्ह केलेलं दिसून येतं. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला तो कमी प्रमाणात स्पेंड करत असल्यामुळे आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी जे आहे ते आपल्याला रिड्यूस झालेलं दिसून येतं. अशा पद्धतीने रेग्युलरिटी ऑफ इन्कम याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. Next is time interval of income received. Income is received by the people on the monthly or weekly or daily basis. The shorter the duration between the two pay days, higher will be the velocity of circulation of money. This is because the need to hold a cash balance will be less. People have a tendency to keep a more liquidity if the gap between the 2 days is longer. This will lead a low velocity of circulation of money. Next ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजे टाइम इंटरवल ऑफ इन्कम रिसिव्ड. म्हणजे ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की इंडियामध्ये जर बघितलं तर लोकांना इन्कम हे ठिकाणी मंथली बेसिसवरती त्याचबरोबर विकली बेसिसवरती आणि डेली बेसिसवरती या बेसिसवरती आपल्याला दिलेलं दिसून येतं. ज्यावेळेला 2 पे डेजमधलं अंतर हे ज्यावेळेला शॉर्टर असतं कमी असतं त्यावेळेला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी हे ठिकाणी हाय असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि ज्यावेळेला 2 पे डेजमधलं अंतर हे जास्त असतं त्यावेळेला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी हे ठिकाणी आपल्याला लो असलेलं दिसून येतं. तर असं का, तर ज्यावेळेला 2 पे मधला जो काही ड्युरेशन आहे किंवा काळ जो आहे तो ज्यावेळेला कमी असतो त्यावेळेला लोकांना कॅश जे आहे ती होल्ड करून ठेवणं किंवा कॅश बॅलन्स होल्ड करून ठेवणं त्याची रिक्वायरमेंट कमी असलेली दिसून येते किंवा त्याची गरज त्या ठिकाणी कमी असलेली दिसून येते. कारण जर समजा आपल्याला वीकली जर पेमेंट होत असेल तर आपल्याला एका आठवड्यापुरत्या ठिकाणी कॅश होल्ड करून ठेवण्याची गरज असते. त्यामुळे ठिकाणी सर्क्युलेशन ऑफ व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी जे आहे ते आपल्याला हाय असलेलं दिसून येतं. परंतु जर समजा 2 डेजमधला म्हणजेच 2 पे डेजमधला गॅप हा जास्त मोठा असेल लॉंगर असेल म्हणजेच मंथली जर त्या ठिकाणी गॅप आपण धरला तर आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी लोकांमध्ये टेंडन्सी असते की आपल्याला लिक्विडिटी ठिकाणी ठेवली पाहिजे. म्हणजेच आपली जी काही कॅश आहे तर आपल्याला पूर्ण मंथमध्ये पुरवायची असते त्यामुळे ती कॅश ही होल्ड करून ठेवलेली आपल्याला दिसून येते. आणि याच्या माध्यमातून
त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही त्या ठिकाणी आपल्याला लो झालेली दिसून येते. अशा पद्धतीने इन्कम रिसिप्टचा जो काही इंटरवल टाईम आहे याच्यावरून देखील आपल्या ठिकाणी व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज मेथड ऑफ पेमेंट. Velocity also depend on method of payment. If the payment are made in lump sum, then the transaction will be over then and there. Then the velocity will be low. On the contrary, if the payment are made in the terms of installment, then the velocity will be the high. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच मेथड ऑफ पेमेंट. म्हणजे आपल्याला पेमेंट जे आहे ते कोणत्या मेथडच्या माध्यमातून केलं जातं त्यावरती देखील त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही डिपेंड असलेली दिसून येते. तर ती कशा पद्धतीने, जर पेमेंट जे आहे ते लमसमच्या माध्यमातून केलं जात असेल तर ट्रान्झॅक्शन जे आहे त्या ठिकाणी आपल्याला ओव्हर झालेलं दिसून येतं आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी जी आहे ते आपल्याला लो असलेली दिसून येते. आणि जर समजा त्या ठिकाणी पेमेंट हे ठिकाणी आपल्याला इन्स्टॉलमेंट बेसिसवरती केले जात असेल तर ठिकाणी व्हॅल्युसिटी ही ठिकाणी आपल्याला हाय असलेली दिसून येते. अशा पद्धतीने मेथड ऑफ पेमेंटच्या माध्यमातून देखील आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही ठिकाणी त्याच्यावरती इफेक्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज लिक्विडिटी प्रेफरन्सेस ऑफ द पीपल. लिक्विडिटी प्रेफरन्सेस refers to the desire of the people to hold the liquid cash with themselves. If the liquidity preferences is high, then they will be the hold more cash balance, spend less, and hence the velocity will be low. If the liquidity preference is less, then the velocity will be the high. Thus, there exists an inverse relationship between the liquidity preferences and velocity of circulation of money. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच लिक्विडिटी प्रेफरन्सेस ऑफ द पीपल. तर लिक्विडिटी प्रेफरन्सेस म्हणजेच काय, तर कॅश बॅलन्स जो आहे तो आपल्याकडे किती प्रमाणात आपण होल्ड करून ठेवतो त्यालाच ठिकाणी आपण लिक्विडिटी प्रेफरन्सेस असं म्हटलं जातं. म्हणजेच कॅश जे आहे ते आपल्याकडे होल्ड करून ठेवण्याचा जो काही प्रेफरन्स दिला जातो किंवा जास्तीत जास्त सेव्हिंग करणं असेल किंवा कमी स्पेंड करणं असेल याच्या माध्यमातून आपल्याकडे कॅश बॅलन्स जो आहे तो कशा पद्धतीने जास्तीत जास्त ठेवता येईल ह्याला जो काही प्रेफरन्स दिला जातो त्यालाच ठिकाणी आपण लिक्विडिटी प्रेफरन्सेस ऑफ द पीपल असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळेला लिक्विडिटी प्रेफरन्स हा हाय असतो, जास्त असतो, त्यावेळेला कॅश बॅलन्स हा मोठ्या प्रमाणात आपल्याला होल्ड केलेला दिसून येतो. त्याच्यामुळे व्हॅल्युसिटी आपल्याला लो असलेली दिसून येते. कारण त्या ठिकाणी कॅश बॅलन्स मोठ्या प्रमाणात ठेवल्यामुळे स्पेंड हा आपल्याला खर्च हा ठिकाणी कमी झालेला दिसून येतो. त्यामुळे व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही त्या ठिकाणी आपल्याला लो झालेली दिसून येते. आणि जर समजा लिक्विडिटी प्रेफरन्स हा लेस असेल, कमी असेल, तर ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात खर्च स्पेंड हे केलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे व्हॅल्युसिटी ही आपल्याला जास्त असलेली दिसून येते. याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की लिक्विडिटी प्रेफरन्सेस आणि व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी यांच्यामध्ये आपल्याला इन्व्हर्स रिलेशनशिप असलेलं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला लिक्विडिटी प्रेफरन्सवरून देखील त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्कम. Velocity also depend upon the distribution of national income. In any society, the rich people have a tendency to save more compared to the poor. Hence, in the case, the velocity will be the less. The poor people have a tendency to spend money as soon as they received it. Hence, the velocity will be the high. म्हणजे सेकंड आपल्याला नेक्स्ट फॅक्टर दिला आहे तो म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्कम. म्हणजे सेकंड नॅशनल इन्कम जे आहे ते कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केलं जातं त्याच्यावरती देखील आपल्याला व्हॅल्युसिटी ही डिपेंड असलेली दिसून येते. कारण आपण सोसायटीमध्ये जर बघितलं तर लक्षात येईल की श्रीमंत लोक आहेत त्यांच्याकडे सेव्हिंगची टेंडन्सी आपल्याला मोठ्या प्रमाणात असलेली दिसून येते रादर दॅन पुअर. म्हणजेच गरीब लोकांपेक्षा श्रीमंत लोक ही मोठ्या प्रमाणात आपल्याला सेव्हिंग करताना दिसून येतात. त्यामुळे व्हॅल्युसिटी जी आहे ती आपल्या ठिकाणी कमी झालेली दिसून येते. आणि पुअर लोकांचा जर विचार केला तर त्यांच्यामध्ये पैसा मिळाल्याच्या नंतर खर्च करण्याची टेंडन्सी ही जास्त असलेली दिसून येते. म्हणजे त्यांच्याकडे पैसा आला की ते मोठ्या प्रमाणात खर्च करण्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात रादर दॅन सेव्हिंग. त्यामुळे त्यांच्या ग्रुपचा जर विचार केला तर त्याकडे आपल्याला लक्षात येईल की व्हॅल्युसिटी ही त्याकडे आपल्याला हाय असलेली दिसून येते. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण इन्कम जे आहे ते डिस्ट्रीब्यूट केलं जातं त्यानुसार त्याकडे आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी याच्यावरती इफेक्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज डेव्हलपमेंट ऑफ बँकिंग अँड फिनान्शियल इन्स्टिट्यूशन. In those economies where the banking and the financial sector are well developed, business transaction will take place on the large scale. Bank and financial institutions provide ample opportunities for the investment and credit for the business transaction. In case of underdeveloped countries, the financial sector is not well developed, leading to less transaction and low velocity of circulation of bank money. Hence, the velocity of circulation of coin and a currency note will be the high. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला तो म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ बँकिंग अँड फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स.
म्हणजे ज्या इकॉनॉमीमध्ये आपल्याला बँकिंग अँड फिनान्शियल इन्स्टिट्यूशन किंवा फिनान्शियल सेक्टर जे आहे ते वेल डेव्हलप असतं, त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात बँकिंग ट्रान्झॅक्शन किंवा बिझनेस ट्रान्झॅक्शन हे ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या बँकच्या माध्यमातून असेल किंवा फिनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून असेल, इन्व्हेस्टमेंटसाठी असेल, त्याचबरोबर बिझनेस ट्रान्झॅक्शनसाठी क्रेडिट असेल, त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या दिसून येतात. आणि त्याच्या माध्यमातून व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ बँक मनी हा त्या ठिकाणी आपल्याला वाढलेला दिसून येतो. आणि जर आपण अंडर डेव्हलप कंट्रीचा विचार केला तर त्यामध्ये बघितलं तर फिनान्शियल सेक्टर हे तिकडे आपल्याला त्या प्रमाणात डेव्हलप झालेलं दिसून येत नाही. त्यामुळे बँकिंग ट्रान्झॅक्शन असतील, त्याचबरोबर व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ बँक मनी हे ठिकाणी आपल्याला कमी असलेलं दिसून येतं. परंतु मार्केटमध्ये जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कॉईन्स असतील, त्याचबरोबर करन्सी नोट्स असतील, याचं मोठ्या प्रमाणात सर्क्युलेशन आपल्याला झालेलं दिसून येतं. त्यामुळे व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ कॉईन अँड करन्सी नोट हे ठिकाणी आपल्याला हाय असलेलं दिसून येतं. म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की ज्या कंट्रीजमध्ये किंवा ज्या इकॉनॉमीमध्ये बँकिंग अँड फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स किंवा फिनान्शियल सेक्टर हे वेल डेव्हलप असतं, त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ बँक मनी ही हाय असतं, तर व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ कॉईन अँड करन्सी नोट हे ठिकाणी लो असतं. परंतु ज्या ठिकाणी बँकिंग किंवा फिनान्शियल सेक्टर जे आहे ते वेल डेव्हलप नसतं, त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ बँक मनी ही लो असतं आणि व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ कॉईन अँड करन्सी हे हाय असलेलं आपल्याला दिसून येतं. Next is business conditions. Business conditions like a boom, depression, etc. affect the velocity of circulation of money. During the boom, transaction will be the more and there will be the sense of optimism about the business conditions. Due to this, the velocity will be the high. On the other hand, during the depression, business pessimism will prevailing leading to poor transaction resulting in the low velocity of circulation of money. Thus the velocity will be the high during the boom and less during the depression. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच बिझनेस कंडिशन्स. म्हणजेच बिझनेस कंडिशन्सचा देखील त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजे त्या ठिकाणी बूम पिरियड असेल, त्याचबरोबर डिप्रेशन पिरियड असेल, याच्यासारखे जे काही बिझनेस कंडिशन्स आहेत त्याचा देखील आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. तर तो कशा पद्धतीने, तर ज्यावेळेला बूम पिरियड असतो त्यावेळेला जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात आपल्याला बिझनेस ट्रान्झॅक्शन हे त्या ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येतात. त्याचबरोबर बिझनेसमध्ये आपल्याला आशावादी बिझनेस कंडिशन्स त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हे त्या ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येतात आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी जी आहे ती वाढलेली दिसून येते. परंतु जर आपण डिप्रेशन पिरियडचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी बिझनेस कंडिशन्स या निराशावादी असलेल्या दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन जे आहे ते आपल्याला कमी झालेले दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन मनी जी आहे ती आपल्याला कमी झालेली दिसून येते. म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला बिझनेस हा ठिकाणी बूम पिरियडमध्ये असतो त्यावेळेला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही हाय असते आणि ज्यावेळेला बिझनेस हा ठिकाणी डिप्रेशन पिरियडमध्ये असतो त्यावेळेला ठिकाणी व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी हे ठिकाणी आपल्याला लो असलेले दिसून येतात. अशा पद्धतीने बिझनेस कंडिशन्सचा देखील त्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज स्पीड इन ट्रान्झॅक्शन ऑफ मनी. The speed with which the money is transacted also influenced by the money supply. If the banking sector is technologically advanced and efficient, it can provide multiple facilities within on time. Remittance of the cash, clearing of the check, etc. will take place very quickly. In such cases, transaction will be the more and hence the velocity of circulation of money will be the high. Velocity will be the low in the absence of the such as efficient system. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजे स्पीड इन ट्रान्झॅक्शन ऑफ मनी. म्हणजे सेकंड मनी ट्रान्झॅक्शनचा जो काही स्पीड असेल त्याच्यावरून देखील आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ ट्रान्झॅक्शन ऑफ मनी किंवा मनी सप्लायवरती इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. तर तो कशा पद्धतीने, तर जर समजा बँकिंग सेक्टर हे टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स आणि इफिशियंट असेल तर त्या ठिकाणी एकाच टाईमला आपल्याला मल्टिपल फॅसिलिटीज या प्रोव्हाइड केलेल्या दिसून येतात. मग त्या ठिकाणी आपल्याला कॅश क्लिअरन्स कॅश प्रोव्हाइडिंग असेल, त्याचबरोबर चेक क्लिअरन्स असेल, यासारखी वेगवेगळी ट्रान्झॅक्शन ही ठिकाणी आपल्याला एकाच टाईमला त्या ठिकाणी केलेली दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन हे त्या ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येतात. आणि ज्यावेळेला ट्रान्झॅक्शन मोठ्या प्रमाणात होतात, कॅश ट्रान्झॅक्शन ज्यावेळेला मोठ्या प्रमाणात होतात त्यावेळेला आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसून येते. आणि ज्यावेळेला अशा प्रकारचे जे काही इफिशियंट सिस्टम जे आहेत किंवा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ती बँकिंग सिस्टममध्ये अवेलेबल नसेल किंवा फिनान्शियल सेक्टरमध्ये अवेलेबल नसेल तर ठिकाणी व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनी ही त्या ठिकाणी आपल्याला लो झालेली दिसून येते. कारण जे काही ट्रान्झॅक्शन प्रोसेस जी आहे किंवा ट्रान्झॅक्शन स्पीड जो आहे तो आपल्याला लो झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने स्पीड इन ट्रान्झॅक्शन ऑफ मनी याच्या माध्यमातून देखील आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. अशा पद्धतीचे वेगळे फॅक्टर जे आहेत ते आपल्याला व्हॅल्युसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीवरती इफेक्ट करताना दिसून येतात.